उन्हाळ्याची कडक दुपार आहे. घरात सगळे जेवायला बसले. ताटात नेहमीसारखंच वरण, भात, चपाती वाढलेली आहे. पण आज काहीतरी मिसिंग वाटतंय. इतक्यात आई शांतपणे एक काचेची बरणी घेऊन येते. मी दुरूनच ओळखले. आज कैरीचं लोणचं बनलंय. झाकण उघडताच लाल भडक मसाल्यात मुरलेल्या कैऱ्यांच्या फोडी चमकायला लागतात आणि तो खमंग तिखट आंबट सुगंध हवेत पसरतो. क्षणात सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माइल येते. मी पटकन म्हणाले, आई जरा जास्त दे ना. आई लगेच हसते, जपून खा ग, नाहीतर 2 दिवसातच संपवशील. आणि खरंच पहिला घास घेताच साधं जेवण बदलून जातं. म्हणूनच आज जर तुम्ही युट्यूबवर कैरीचं पारंपरिक लोणचं हे आणखी जास्त चविष्ट कसं बनवायचं, त्याचा मसाला कसा करायचा आणि लोणचं टिकवायचं कसं, वेगवेगळ्या टिप्स आणि ट्रिक्स असलेली रेसिपी जर शोधत असाल तर ही रेसिपी स्पेशली तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. कैरीचं चटकदार लोणचं करण्यासाठी या आपण 3 कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. कारण अगदी छोटासा ओलसरपणा सुद्धा लोणचं बिघडवू शकतो. ह्या अशा प्रकारे बघा कैरीच्या उभ्या आणि पातळ फोडी करून घेतलेल्या आहेत. आपल्याला आता छान लोणच्याचा बेस तयार करायचा आहे. त्यासाठी यामध्ये 1 चमचा हळद पावडर आणि 2 चमचे मीठ घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट स्टेप बघू. कैरीचं लोणचं करायचं आहे, मग लोणचे मसाला बाहेरून आणायचा कशाला, तर घरीच आपण पारंपरिक पद्धतीने लोणच्याचा मसाला तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे मोहरी, 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, 1 चमचा मेथी दाणे, 2 चमचे बडीशेप, ह्या 5 सुक्या लाल मिरच्या आपण घेत आहोत आणि सोबतच 7 ते 8 काळी मिरी घालून कमी आचेवर छान सुगंध येईपर्यंत हे सर्व मसाले छान ड्राय रोस्ट आपल्याला करून घ्यायचे आहे. याने फ्लेवर हा दुप्पट होतो आणि कडवटपणा कमी होतो. फक्त 2 मिनिटातच बघा मसाला हा छान सुगंधित असा भाजून तयार आहे. तो आता थंड होऊ द्यायचा. हा मसाला आता छान गार झाला आहे. तो आता मिक्सरच्या भांड्यात घालून चांगलं बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा तयार झालाय झणझणीत खमंग लोणच्याचा मसाला. अहो कैरीचं लोणचं करतोय त्यासाठी फोडणी कशी असली पाहिजे, एकदम भन्नाट. आपण 3 कैऱ्या घेतल्या होत्या ना, तर त्यासाठी तेल हे एक मध्यम आकाराची वाटी भरून घ्यायचं आहे. एकदा का हा धूर दिसू लागला की गॅस बंद करायचा. हा धूर आता पूर्णपणे नाहीसा झाला की मग यामध्ये आपण काही पदार्थ घालणार आहोत, ज्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 लहान चमचा जिरे, 2 चमचे लसूण पेस्ट आणि 6 लाल सुक्या मिरच्या घालून या छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि बघा फोडणी तयार. हळद आणि मीठ घातल्यावर कैरी ही पाणी सोडते. हे पाणी जर असंच राहिलं ना तर लोणचं हे पातळ होणार. लोणचं हे लवकर खराब होण्याची शक्यता वाढते. शिवाय मसाला सुद्धा नीट चिकटत नाही. मग काय करायचं तर या फोडींमधलं पाणी वेगळं काढायचं. फोडी या हलक्या हाताने पिळून घ्यायच्या आणि यामध्ये काही मसाले ऍड करू, ज्यामध्ये 1 टीस्पून ओवा, 2 टेबलस्पून काश्मीरी रेड चिली पावडर, कशासाठी तर कलर साठी, सोबतच हा लोणच्याचा मसाला आणि मस्त अशी ही खमंग फोडणी. बस लोणच्याची चव आणखी वाढवण्यासाठी यामध्ये आपण हे 2 चमचे साखर ऍड करत आहोत. हा तो छोटासा सिक्रेट आहे ज्यामुळे लोणचं साधं न राहता खास लागतं. हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपलं लोणचं तयार होत आलंय आणि इथे खूप महत्त्वाची स्टेप सुरू झालेली बरं का, तर ती म्हणजे बरणीची. मी आधीच ही काचेची बरणी गरम पाण्याने स्वच्छ धुवून कापडाने चांगली पुसून हवेत वाळत ठेवलेली होती. गरमागरम चपातीचा 1 घास, त्यावर थोडंसं लोणचं आणि त्या क्षणी जाणवतं सुख म्हणजे नेमकं काय असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या आस्वाद किचन मराठीलाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.